आजच्या लेक्चरमध्ये आपण ऑर्डर 40 या संदर्भामध्ये चर्चा करणार आहोत. कारण तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये शॉर्ट नोटच्या अनुषंगाने किंवा एखादी कन्सेप्ट म्हणून जो काही प्रश्न विचारला जातो तो रिसिव्हर याच्या अनुषंगाने हा विचारला जातो. म्हणून आपण ऑर्डर 40 विचारात घेऊया आणि त्यानंतर पुन्हा एक दुसरा प्रश्न तो चर्चा करूया. ऑर्डर 40 जे आहे ते अपॉइंटमेंट ऑफ रिसिव्हर या संदर्भामध्ये बोलते. ह्या ऑर्डर 40च्या माध्यमातून आपल्याला हे लक्षात घ्यायचे रिसिव्हर म्हणजे नेमकं काय आणि रिसिव्हरच्या संदर्भामध्ये ऑर्डर 40 मध्ये काय तरतूद करण्यात आली आहे. तर या रिसिव्हरचा अर्थ आपण सर्वसाधारणपणे असा घेतो की याला तुमच्या पुस्तकामध्ये जर बघितलं तर मराठीमध्ये त्याला प्रापक अशा पद्धतीचा शब्दप्रयोग जो आहे तो बघायला मिळेल. पण त्याचा अर्थ आपण असा घेऊ शकतो की प्राप्तकर्ता किंवा स्वीकारणारा. एखादी गोष्ट प्राप्त करण्यासाठी किंवा एखादी गोष्ट स्वीकारण्यासाठी न्यायालयाकडून जेव्हा एखादा व्यक्ती हा नेमला जातो तर त्याला आपण रिसिव्हर असं म्हणू शकतो. मग ह्या रिसिव्हरच्या संदर्भात म्हणजे जो रिसिव्ह करतो न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे काही गोष्टी रिसिव्ह करण्यासाठी ज्या व्यक्तीला नियुक्त केलं जातं त्याला आपण रिसिव्हर असं म्हणतो. मग तुमच्या सीपीसीच्या मराठी पुस्तकामध्ये जर तुम्ही तो अर्थ बघितला तर तुम्हाला तो प्रापक या नावाने जो आहे तो बघायला मिळेल. पण आपल्या कन्व्हिनियन्ससाठी घ्यायचे प्राप्तकर्ता किंवा स्वीकार. या रिसिव्हरच्या संदर्भामध्ये काही डेफिनेशन वगैरे बघायला मिळते का? आता जे रूल्स तुम्हाला ऑर्डर 40च्या अंतर्गत बघायला मिळतील ते वन बाय वन मी त्या ठिकाणी त्या पद्धतीने जाणार नाहीये. आता ही चर्चा करत असताना काही गोष्टी म्हणजे उत्तर लिहित असताना तुम्ही कशा पद्धतीने त्या विचारात घ्याव्यात किंवा ते पॉइंट्स तुम्ही काय मेन्शन करावेत. तर इंट्रोडक्टरी पार्ट मध्ये तुम्ही रिसिव्हरच्या अनुषंगाने त्याचा अर्थ व्हॉट इज मीन बाय रिसिव्हर हा जो आहे तो सांगू शकता. मग त्या संदर्भात बोलताना असं म्हणता येईल द टर्म रिसिव्हर has not been defined in the civil procedure code, but he is an impartial person appointed by the court to collect and receive pending the proceedings the rents, issues and profits of land or personal estate which it does not seem reasonable to the court that either party should collect or receive or or for enabling the same to be distributed among the persons entitled. आता या ठिकाणी रिसिव्हर ज्याला आपण प्राप्तकर्ता स्वीकारणारा किंवा प्रापक असं म्हणतो या व्यक्तीची व्याख्या सिव्हिल प्रोसिजर कोडमध्ये कुठेही देण्यात आलेली नाहीये. मग हा कोण व्यक्ती असतो तर त्या संदर्भात बोलताना जे म्हटलं गेलं की हा एक इम्पार्शियल व्यक्ती म्हणजे निपक्षपातीपणे ज्याची नियुक्ती ही न्यायालयाकडून केली जाते. न्यायालय अशा निपक्षपाती व्यक्तीची नियुक्ती या संदर्भामध्ये करते. तर ही नियुक्ती कशासाठी केली जाते? टू कलेक्ट अँड रिसिव्ह काही गोष्टी ज्या आहेत त्या प्राप्त करण्यासाठी त्या जमवण्यासाठी पेंडिंग द प्रोसिडिंग न्यायालयाच्या समोर जे काही प्रकरण प्रलंबित आहे त्याच्या अनुषंगाने जे काही रेंट्स असतील, इश्यू असतील, प्रॉफिट्स असतील, जमिनीपासून मिळणारे जे काही भाडं असेल, नफा असेल किंवा एखादी पर्सनल इस्टेट असेल विच इट डज नॉट सीम रिझनेबल टू द कोर्ट दॅट आयदर पार्टी शुड कलेक्ट ऑर रिसिव्ह. न्यायालयाला जेव्हा असं वाटतं की ज्या पार्टी न्यायालयासमोर वादातीत आहेत त्यापैकी एखादी सुद्धा पार्टी ह्या गोष्टी कलेक्ट करण्यासाठी पात्र नाही आहेत किंवा त्यांनी कलेक्ट करणं हे उचित होणार नाही and for enabling the same to be distributed among the persons entitled आणि त्यानंतर म्हणजे ती कलेक्ट करून जे लोक ती धारण करण्यासाठी पात्र आहेत त्यांच्यामध्ये त्याची विभागणी करण्यासाठी अशा पद्धतीने हा निपक्षपाती स्वरूपाचा व्यक्ती न्यायालयाकडून जो नियुक्त केला जातो तर त्या व्यक्तीला आपण रिसिव्हर असं म्हणू शकतो. म्हणजे इंट्रोडक्टरी पार्ट मध्ये तुम्ही त्या संदर्भात अशा पद्धतीचा उल्लेख करू शकता. आता ऑर्डर 40 मध्ये एकूण 5 रूल तुम्हाला बघायला मिळतात आणि ह्या 5 रूलच्या माध्यमातून तुम्हाला मग ती अपॉइंटमेंट रिसिव्हरची कशा पद्धतीने केली जाते, त्याच्या पॉवर्स अँड ड्युटीज काय आहेत आणि रूल 5 मध्ये सांगितलं कलेक्टर हा रिसिव्हर म्हणून अपॉइंट केला जाऊ शकतो. तर आता अपॉइंटमेंट ऑफ रिसिव्हर या संदर्भामध्ये रूल 1 मध्ये तरतुदी असलेल्या तुम्हाला बघायला मिळतात. मग त्या संदर्भात काय म्हटलं गेलं हे आपण जाणून घेऊया. व्हेर इट अपिअर्स टू द कोर्ट टू बी जस्ट अँड कन्व्हिनियंट मे अपॉइंट ए रिसिव्हर. ज्या वेळेला न्यायालयाला हे उचित वाटेल, न्यायिक वाटेल आणि ते कन्व्हिनियंट असेल, सोयीचं वाटेल, त्यावेळेला न्यायालय हा रिसिव्हर प्राप्तकर्ता प्रापक अपॉइंट करू शकतं. मग असं अपॉइंट करत असताना त्या संदर्भात म्हटलं गेलं द फॉलोइंग प्रिन्सिपल्स मस्ट बी टेकन इन टू कन्सिडरेशन बिफोर ए रिसिव्हर इज अपॉइंटेड. मग उत्तर लिहित असताना तुम्ही रूल 1 काय म्हणतो त्या रूल मधले मग सब क्लॉजेस काय म्हणतात या गोष्टी मेन्शन करण्याची गरज नाहीये. आता खाली मी ज्या गोष्टी वगैरे वाचतोय किंवा ज्या रीड करतोय तर त्या गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी ज्या आहेत त्या समजून घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही त्या गोष्टी ज्या आहेत तर तुमच्या उत्तरामध्ये
मेन्शन करू शकता. मग देर इज नो नीड टू मेन्शन द पर्टिक्युलर रूल. इफ यू नो perfectly, so at that time you can mention the rules and their sub clauses. But when there is a confusion relating to such type of rules, so at the beginning you just number the rule, and thereafter whatever provisions you recollect, just try to put it down. सो अकॉर्डिंगली मग आता कोणत्या गोष्टी विचारात घ्याव्यात रिसिव्हर अपॉइंट करण्याच्या अगोदर? तर त्यामध्ये नंबर 1, द अपॉइंटमेंट इज अ डिस्क्रिशनरी पॉवर ऑफ अ कोर्ट. रिसिव्हर अपॉइंट करण्याच्या संदर्भात न्यायालयाचा असणारा जो काही अधिकार आहे, तर हा अधिकार डिस्क्रिशनरी स्वरूपाचा, म्हणजे तो स्वेच्छा अधिकार आहे. न्यायालयाला उचित वाटेल त्यावेळेला न्यायालय अशा पद्धतीचा रिसिव्हर अपॉइंट करू शकतं. नंबर 2, द ऑब्जेक्ट इज प्रिझर्वेशन ऑफ द प्रॉपर्टी इन पेंडिंग सूट. मग रिसिव्हर अपॉइंट करण्यापाठीमागचा उद्देश काय आहे? तर न्यायालयाच्या समोर जे काही प्रलंबित प्रकरण आहे त्या प्रकरणाच्या अनुषंगाने मालमत्तेचं संवर्धन करणं, यासाठी हा रिसिव्हर अपॉइंट केला जाऊ शकतो. नंबर 3, ए रिसिव्हर शुड नॉट बी अपॉइंटेड अनलेस द प्लेंटिफ प्रूव्हज प्रायमा फेसी अ केस. जोपर्यंत वादी न्यायालयाच्या समोर तशा पद्धतीची गरज आहे हे न्यायालयाला म्हणजे कन्व्हिन्स करत नाही किंवा न्यायालयाचं समाधान होऊपर्यंत ते प्रूव्ह करत नाही, तोपर्यंत अशा पद्धतीचा रिसिव्हर हा अपॉइंट केला जाणार नाही. नंबर 4, an order appointing receiver will not be made where it has the effect of depriving the defendant of a de facto possession. ज्या वेळेला न्यायालयाला असं वाटेल की हा जर रिसिव्हर अपॉइंट केला तर त्यामुळे डिफेंडंट किंवा प्रतिवादी जो आहे त्याचा डी फॅक्टो पोझिशन, म्हणजे त्याचं प्रत्यक्षात असणारं जे काही ताबा जो आहे त्याला त्या ठिकाणी हानी पोहोचणार आहे किंवा त्याच्या अधिकारावरती गदा येणार आहे, तर अशा वेळेला हा रिसिव्हर अपॉइंट करण्याची ऑर्डर न्यायालय काढणार नाही. हे काही प्रिन्सिपल्स आहेत हा रिसिव्हर अपॉइंट करण्याच्या अगोदर न्यायालयाने विचारात घ्यावेत. नंबर 5, द कोर्ट शुड लुक ॲट द कंडक्ट ऑफ द पार्टी हु मेक्स अन ऍप्लिकेशन, ही मस्ट कम विथ क्लीन हँड्स. न्यायालयाने रिसिव्हर अपॉइंट करण्याच्या अगोदर जी पार्टी की रिसिव्हर नेमा म्हणून, तर त्यावेळेला त्या ठिकाणी अप्लाय करणारी व्यक्ती जी आहे तर ती धुतल्या तांदळासारखी आहे का? ही मस्ट कम विथ क्लीन हँड्स, म्हणजे त्याचं त्या ठिकाणी मालाफाईड इंटेन्शन जे आहे तर ते नसावं. बोनाफाईड पद्धतीने त्या व्यक्तीने अर्ज केलेला आहे की नाही, त्याचं त्या पाठीमागचं इंटेन्शन काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न न्यायालयाने करावा. आणि मग त्या अनुषंगाने पुढे म्हटलं आणखी, व्हेअर इट अपियर्स टू द कोर्ट टू बी जस्ट अँड कन्व्हिनियंट, द कोर्ट मे बाय ऑर्डर. त्या सगळ्या गोष्टी ज्यांची आपण चर्चा केली त्या सगळ्या गोष्टी विचारात घेतल्यानंतर न्यायालयाला जर असं वाटलं की आता न्यायाच्या दृष्टीने हे उचित आहे आणि ते व्यवहार्य सुद्धा आहे, तर त्यावेळेला कोर्ट आदेश काढू शकतं. मग तो आदेश कशाच्या संदर्भात असेल? तर त्या संदर्भात बोलताना नंबर 1 म्हटलं गेलं, अपॉइंट ए रिसिव्हर ऑफ एनी प्रॉपर्टी वेदर बिफोर ऑर आफ्टर अ डिक्री. तर ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेतल्यानंतर न्यायालय काय करू शकतं? हा जो काही रिसिव्हर आहे तो अपॉइंट करू शकेल एखाद्या मालमत्तेच्या संदर्भात, वेदर बिफोर ऑर आफ्टर अ डिक्री, हुकुमनाम्याच्या अगोदर असेल किंवा हुकुमनाम्याच्या नंतर असेल, एखाद्या मालमत्तेचं संवर्धन करण्याच्या दृष्टीने असा एखादा प्रापक म्हणजेच प्राप्तकर्ता स्वीकारणारा अपॉइंट करावा असा आदेश न्यायालय देऊ शकतं. नंबर 2, रिमूव्ह एनी पर्सन फ्रॉम द पोझेशन ऑर कस्टडी ऑफ द प्रॉपर्टी. न्यायालय एखाद्या व्यक्तीला एखाद्या मालमत्तेवरून त्याचा जो काही ताबा आहे तर तो त्या ठिकाणी काढून घेऊ शकतं किंवा त्या व्यक्तीच्या ताब्यातून ती प्रॉपर्टी जी आहे ती सुद्धा काढून घेतली जाऊ शकते. आणि नंबर 3 सांगितलं, कमिट द सेम टू द पोझेशन, कस्टडी ऑर मॅनेजमेंट ऑफ द रिसिव्हर अँड कन्फर अपॉन द रिसिव्हर नेसेसरी पॉवर्स. मग न्यायालय अशा पद्धतीने ज्या व्यक्तीला त्या पोझिशन मधून रिमूव्ह करायचं आहे किंवा ती प्रॉपर्टी त्याच्या कस्टडीमधून काढून घ्यायची आहे, ती काढून घेतल्यानंतर त्या प्रॉपर्टीचं पोझिशन किंवा त्या प्रॉपर्टीची कस्टडी किंवा त्या प्रॉपर्टीचं मॅनेजमेंट हे रिसिव्हरकडे सुपूर्द करेल आणि त्या आदेशाच्या माध्यमातून रिसिव्हरला काही पॉवर बहाल करेल. आता यानंतर ऑर्डर 40चा रूल 1 जो आहे त्याच्या सबक्लॉज डी मध्ये या रिसिव्हरच्या पॉवर काय असतील त्या सांगितल्या गेल्यात. आणि मग त्या पॉवर सांगत असताना त्या ठिकाणी म्हटलं बघा, ए रिसिव्हर इज अन ऑफिसर ऑर रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ कोर्ट अँड ही फंक्शन्स अंडर इट्स डायरेक्शन्स. आता हा जो काही रिसिव्हर आहे तर हा रिसिव्हर न्यायालयाचा अधिकारी म्हणून किंवा न्यायालयाचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी कार्य पार पाडेल आणि न्यायालय त्याला ज्या पद्धतीचे आदेश देईल त्या पद्धतीने त्याने भूमिका निभावावी हे अपेक्षित असतं. द कोर्ट मे कन्फर अपॉन द रिसिव्हर एनी ऑफ द फॉलोइंग पॉवर्स. न्यायालय खाली उल्लेखित केलेल्या कोणत्याही पॉवर्स ज्या आहेत त्या रिसिव्हरच्या खांद्यावरती किंवा त्याच्यावरती त्या कन्फर करेल.
मग काय पॉवर असू शकतात रिसिव्हरच्या? नंबर एक बघा, टू इन्स्टिट्यूट अँड डिफेंड द सूट. दावा जो आहे तो दावा दाखल करणं किंवा त्याचा बचाव करणं, त्यासाठीचे अधिकार जे आहेत ते या प्रापकाला किंवा प्राप्तकर्ता स्वीकारणारा याला ते दिले जातील. नंबर दोन, टू रिअलाइज, मॅनेज, प्रोटेक्ट, प्रिझर्व अँड इम्प्रूव्ह द प्रॉपर्टी. त्याच्या अनुषंगाने म्हटलं गेलं की हा रिसिव्हरला जे काही अधिकार दिले जातील तर त्याच्या माध्यमातून ती प्रॉपर्टी रिअलाइज करणं, तिचं व्यवस्थापन करणं, तिचं संरक्षण करणं, तिचं संवर्धन करणं किंवा तिच्यामध्ये सुधारणा घडवून आणणं, या अनुषंगाने जे जे आवश्यक असतील ते सर्व अधिकार न्यायालय जे आहे तर ते रिसिव्हरला देईल. नंबर तीन, टू कलेक्ट, अप्लाय अँड डिस्पोज ऑफ द रेंट्स अँड प्रॉफिट्स. त्या मालमत्तेच्या माध्यमातून मिळणारं जे काही भाडं असेल, जे काही प्रॉफिट्स असतील तर ते कलेक्ट करायचे, ते योग्य ठिकाणी अप्लाय करायचे आणि त्यांची योग्य ती विल्हेवाट लावायची. हा सुद्धा अधिकार न्यायालय या प्रापकाला जे आहे ते देईल. नंबर चार, टू एक्झिक्यूट डॉक्युमेंट्स लाईक ओनर. हा जो काही प्रापक आहे, जसा मालक ज्या पद्धतीने ते डॉक्युमेंट्स एक्झिक्यूट करत असतो त्याच पद्धतीने रिसिव्हर सुद्धा ते डॉक्युमेंट्स एक्झिक्यूट करण्याचा अधिकार त्याला दिला जाईल. आणि त्यानंतर आणखी एक अधिकार सांगितला गेला पाचवा, सच अदर पॉवर्स ॲज द कोर्ट थिंक्स फिट. न्यायालयाला उचित वाटेल अशा पद्धतीने इतर अधिकार सुद्धा त्या रिसिव्हरला जे आहे ते दिले जातील. असं ऑर्डर 40च्या रूल 1 मध्ये सब क्लॉज डी च्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळतात. त्यानंतर त्या संदर्भात बोलत असताना म्हटलं गेलं, द कोर्ट मे बाय ऑर्डर फिक्स द अमाऊंट टू बी पेड ॲज रेम्युनरेशन फॉर द सर्व्हिसेस ऑफ द रिसिव्हर. आता या संदर्भात रूल 2 जो आहे, ऑर्डर 40चा रूल 2, त्याच्या माध्यमातून म्हटलं गेलं की सच अदर पॉवर्स ॲज द कोर्ट मे बाय ऑर्डर फिक्स द अमाऊंट टू बी पेड ॲज रेम्युनरेशन फॉर द सर्व्हिस ऑफ द रिसिव्हर. हा जो काही प्रापक आहे त्याला प्रापक म्हणून नियुक्त केल्याबद्दल जे काही मोबदला देणं गरजेचं आहे, रेम्युनरेशन देणं गरजेचं आहे, तर तो ठरवण्याचा अधिकार न्यायालयाला असेल. आणि हे ऑर्डर 40च्या रूल 2 मध्ये सांगितलेलं बघायला मिळतं. आता यानंतर आपण पुढे जाऊया आणि हा जो काही रिसिव्हर आहे त्याच्या ड्युटीज काय आहेत त्या जाणून घेऊया. तर रूल 3 मध्ये या रिसिव्हरच्या ड्युटीज सांगितलेल्या बघायला मिळतात. त्या अनुषंगाने म्हटलं गेलं, एव्हरी रिसिव्हर शाल, हे जे काही मुद्दे आहेत ना, अपॉइंटमेंट ऑफ रिसिव्हर, राईट्स ऑफ किंवा पॉवर्स ऑफ रिसिव्हर, त्यानंतर रेम्युनरेशन ऑफ रिसिव्हर, ड्युटीज ऑफ रिसिव्हर, असे तुम्ही सब पॉइंट्स बनवू शकता तुमच्या उत्तरामध्ये. आणि त्याच्या अनुषंगाने तुम्ही तिथे डिस्क्रिप्शन हे त्या त्या सब पॉइंटच्या खाली जे आहे ते लिहू शकता. आता ही तुमची कला आहे की तुम्ही कशा पद्धतीने त्या उत्तराला जे आहे ते सजवायचं आहे ते. आता रूल 3 जो आहे, या रूल 3 मध्ये ड्युटीज ऑफ रिसिव्हर सांगितल्या गेल्या आणि त्याच्या माध्यमातून म्हटलं एव्हरी रिसिव्हर शाल. मग काय ड्युटीज आहेत रिसिव्हरच्या? त्यात पहिली ड्युटी सांगितली गेली, फर्निश सिक्युरिटी ॲज द कोर्ट डायरेक्ट्स ड्युली टू अकाउंट फॉर द व्हॉट ही शॅल रिसिव्ह इन रिस्पेक्ट ऑफ द प्रॉपर्टी. हा जो काही प्रापक आहे याचं पहिलं कर्तव्य असेल की त्याने न्यायालयामध्ये ही सिक्युरिटी जी आहे ती फर्निश केली पाहिजे. कशासाठी? तर जी काही मालमत्ता तो रिसिव्ह करणार आहे त्या मालमत्तेच्या अनुषंगाने, म्हणजे त्या मालमत्तेचा त्याच्याकडून गैरवापर होणार नाही किंवा ती मालमत्ता तिचा अपव्यय होणार नाही, या अनुषंगाने न्यायालयाला खात्री पटावी म्हणून त्याने न्यायालयामध्ये काहीतरी सिक्युरिटी जी आहे ती ही दिली पाहिजे. हे त्याचं पहिलं कर्तव्य असेल. नंबर 2, सबमिट हिज अकाउंट्स ॲट सच पिरियड्स इन सच फॉर्म ॲज द कोर्ट डायरेक्ट्स. आता रिसिव्हर ज्या कारणासाठी ज्या कालावधी पुरता नेमला गेला असेल तर त्याने वेळोवेळी न्यायालयाच्या समोर जे काही अकाउंट्स असतील, लेखापरीक्षण जे असेल, ज्या फॉर्म मध्ये सांगितलं गेलं असेल किंवा न्यायालयाने ज्या पद्धतीने निर्देश दिलेले असतील त्या पद्धतीने त्याने न्यायालयामध्ये ते वेळोवेळी सादर करणं गरजेचं आहे, हे त्याचं कर्तव्य असेल. नंबर 3, पे द अमाऊंट ड्यू फ्रॉम हिम ॲज द कोर्ट डायरेक्ट्स. न्यायालयाने जर आदेश दिले तर त्या अनुषंगाने जे काही पेमेंट ड्यू असतील किंवा जे देणं लागत असतील ते सर्व देणं त्या रिसिव्हरने त्या प्रॉपर्टीच्या अनुषंगाने दिले गेले पाहिजेत, ते त्याचं कर्तव्य असेल. या संदर्भात न्यायालय त्याला तशा पद्धतीच्या सूचना करेल. नंबर 4, बी रिस्पॉन्सिबल फॉर एनी लॉस ओकेजन्ड टू द प्रॉपर्टी बाय हिज विलफुल डिफॉल्ट ऑर ग्रॉस निग्लिजन्स. आता या रिसिव्हरवरती एक मोठी जबाबदारी टाकण्यात आली, कारण तो रिसिव्हर आहे म्हणजे तो जबाबदार व्यक्ती आहे आणि मग त्याला जर समजा अशी कोणती मालमत्ता हे रिसिव्ह करण्याच्या संदर्भामध्ये जर अधिकार दिले गेलेले असतील आणि ती मालमत्ता जर त्याने रिसिव्ह केली आणि ती रिसिव्ह केल्यानंतर जर तो निष्काळजीपणाने वागत असेल किंवा जर त्याच्याकडून त्या ठिकाणी काही गंभीर स्वरूपाची चूक झाली तर त्या अनुषंगाने जो काही लॉस त्या प्रॉपर्टीचा होणार आहे तो भरून देण्याची वैयक्तिक जबाबदारी, तो लॉस भरून देण्याची वैयक्तिक जबाबदारी
जी आहे तर ती ह्या रिसिव्हरची असेल. म्हणजे अशा पद्धतीच्या 4 ड्युटीज या रूल 3 मध्ये सांगितलेल्या तुम्हाला बघायला मिळतात. ऑर्डर 40 मध्ये एकूण 5 रूल्स आहेत. त्यापैकी आपण 3 रूलची चर्चा ही सर्वसाधारणपणे या ठिकाणी केली. त्यानंतर चौथा रूल जो सांगतो तुम्हाला की लायबिलिटीज ऑफ रिसिव्हर. मग ह्या रिसिव्हरच्या जबाबदाऱ्या काय आहेत? तर त्या जबाबदाऱ्या रूल 4 मध्ये सांगितलेल्या बघायला मिळतात. मग त्या अनुषंगाने म्हटलं गेलं, व्हेअर ए रिसिव्हर नंबर फर्स्ट फेल्स टू सबमिट हिज अकाउंट्स. जर रिसिव्हर हे अकाउंट सबमिट करायला अपयशी ठरला किंवा त्यामध्ये जर तो फेल झाला, ऑर फेल्स टू पे द अमाऊंट, प्रॉपर्टीच्या अनुषंगाने जे काही रक्कम असेल ती रक्कम देण्यामध्ये जर तो अपयशी ठरला तर, किंवा ओकेजन्स लॉस टू द प्रॉपर्टी बाय हिज विलफुल डिफॉल्ट ऑर ग्रॉस निग्लिजन्स. जर त्याच्याकडून त्या प्रॉपर्टीला डिफॉल्टच्या माध्यमातून किंवा ग्रॉस निग्लिजन्स निष्काळजीपणा किंवा हायगईच्या माध्यमातून जर काही नुकसान प्राप्त झालं तर ह्या तिन्ही परिस्थितीमध्ये त्या रिसिव्हरला वैयक्तिकरित्या जबाबदार धरलं जाईल. अशा पद्धतीने रूल 4 मध्ये असलेली तरतूद जी आहे ती आपल्याला बघायला मिळते. आणि मग त्या अनुषंगाने म्हटलं गेलं, द कोर्ट मे डायरेक्ट हिज प्रॉपर्टी टू बी अटॅच अँड मे सेल अँड अप्लाय द प्रोसीड्स टू मेक गुड्स द लॉस अँड शाल पे द बॅलन्स इफ एनी टू द रिसिव्हर. आता ह्या तिन्ही परिस्थितीमध्ये जर रिसिव्हर कडून चूक झाली, म्हणजे हा जर अकाउंट सबमिट करायला फेल झाला, जे काही अमाऊंट सांगितली गेली असेल ती अमाऊंट पे करण्यासाठी जर फेल झाला, किंवा त्याच्याकडून डिफॉल्ट झाला, ग्रॉस निग्लिजन्स झाला, तर ह्या तिन्ही कारणांसाठी तो रिसिव्हर वैयक्तिकरित्या जबाबदार धरला जाईल. अशा कारणांसाठी त्याची वैयक्तिक प्रॉपर्टी जी आहे ती जप्त केली जाईल आणि जप्त केल्यानंतर ती सेल पण केली जाऊ शकते. आणि मग जो काही लॉस झालेला आहे ती प्रॉपर्टी सेल केल्यानंतर तो लॉस भरून काढला जाईल आणि उरलेली जी काही शिल्लक रक्कम असेल ती त्या रिसिव्हरला जी आहे ती दिली जाईल. अशा पद्धतीची रिसिव्हरची लायबिलिटी ही तुम्हाला रूल 4 मध्ये सांगितलेली बघायला मिळते. आता यानंतर ऑर्डर 40 मधला शेवटचा मुद्दा म्हणजेच रूल 5 जो आहे तो रूल 5 कशा संदर्भात बोलतो, तर बघा रूल 5 मध्ये म्हटलं गेलं, व्हेन कलेक्टर मे बी अपॉइंटेड रिसिव्हर. म्हणजे कलेक्टर जो आहे तर कलेक्टरला सुद्धा कधी कधी न्यायालय रिसिव्हर म्हणून अपॉइंट करू शकतं. मग त्या संदर्भात रूल 5 मध्ये म्हटलं, व्हेअर द प्रॉपर्टी इज लँड पेइंग रेव्हेन्यू टू द गव्हर्नमेंट आर लँड ऑफ विच द रेव्हेन्यू हॅज बीन असाइन्ड ऑर रिडीम्ड अँड द कोर्ट कन्सिडर्स दॅट the interest of those concerned will be promoted by the management of the collector. The court may, with the consent of the collector, appoint him to be receiver of such property. ज्या वेळेला न्यायालयाला असं वाटतं की एखादी लँड जी आहे तिच्यापासून महसूल वगैरे जो आहे तो मिळतो सरकारला, किंवा जी काही लँड आहे तर त्याच्या माध्यमातून रेव्हेन्यू जो आहे तर तो आजान केला जातो किंवा तो रिडीम म्हणजे तो मिळवला जातो. तर अशा वेळेला जर न्यायालयाला असं वाटलं की जर कलेक्टरला त्या ठिकाणी रिसिव्हर म्हणून जर नियुक्त केलं तर त्या मालमत्तेचं व्यवस्थापन हे चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. आणि मग त्या कलेक्टरची संमती घेऊन त्या कलेक्टरला न्यायालय जे आहे तर रिसिव्हर म्हणून त्या ठिकाणी अपॉइंट करू शकतं. अशा पद्धतीच्या तरतुदी तुम्हाला ऑर्डर 40 रूल 1 ते 5 याच्या दरम्यान ज्या आहेत त्या बघायला मिळतात. तर आजच्या लेक्चरमध्ये सुरुवात करत असताना आपण या ठिकाणी हा रिसिव्हर कोण आहे, त्याला मराठीमध्ये प्रापक असं म्हणतात. आपल्या सोयीसाठी आपण त्याला प्राप्तकर्ता किंवा स्वीकारणारा व्यक्ती म्हणून या ठिकाणी विचारात घेतलं. आता यानंतर आपण दुसऱ्या एका मुद्द्याकडे किंवा दुसऱ्या एका प्रश्नाच्या अनुषंगाने या ठिकाणी चर्चा करूया. आणि मग दुसरा जो प्रश्न आहे की तुम्ही दिलेल्या प्रश्नांपैकी की डेथ, मॅरेज, इन्सॉल्वन्सी ऑफ पार्टीज याचा हा सूटवरती काय परिणाम होतो, किंवा ह्या ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे एखाद्या पार्टीचा समजा मृत्यू झाला, लग्न झालं किंवा त्याचं दिवाळं निघालं तर अशा वेळेला त्या दाव्यावरती त्याचा काय परिणाम होतो, या संदर्भात ऑर्डर 22 मध्ये जे आहे तर तरतूद असलेली आपल्याला बघायला मिळते. कारण या संदर्भातला प्रश्न हा तुम्हाला परीक्षेमध्ये शक्यतो विचारला जातो की इफेक्ट ऑफ डेथ, मॅरेज और इन्सॉल्वन्सी ऑफ पार्टीज ऑन अ सूट और अबेटमेंट ऑफ सूट, अशा पद्धतीचा प्रश्न जो आहे तो विचारला जाऊ शकतो. मग ह्या प्रश्नाच्या अनुषंगाने ते जी काही माहिती तुम्हाला त्या ठिकाणी द्यायची आहे तर त्यासाठी तुम्हाला ऑर्डर 22 ही विचारात घ्यावी लागते. आणि त्या ऑर्डर 22 मध्ये एकूण 12 रूल असलेले जे आहेत ते बघायला मिळतात. आता हा जो प्रश्न आहे तो आपण त्या ठिकाणी टप्प्याटप्प्याने विचारात घेऊया. बघ ह्या तिन्ही गोष्टींचा परिणाम
दाव्यावरती होऊ शकतो का? म्हणजे डेथ, मॅरेज, इन्सॉल्व्हन्सी ऑफ द पार्टीज, आणि त्याच्यामुळे मग अबेटमेंट ऑफ सूट. अबेटमेंट होणं म्हणजे सूट जो आहे तो निकालात म्हणजे संपुष्टात येणं किंवा त्याचं उच्चाटन होणं. मग दावा जो आहे तो या कारणामुळे संपुष्टात येऊ शकतो का, हे या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर सुरुवातीला तुम्ही इंट्रोडक्टरी पार्ट म्हणून त्या ठिकाणी काय विचारात घेऊ शकता? तर अबेटमेंट ऑफ सूट याच्या संदर्भात तुम्ही सुरुवातीला जे आहे ती माहिती देणं अपेक्षित आहे. मग माहिती देताना तुम्ही काय उल्लेख करू शकता किंवा काय लिहू शकता? तर अबेटमेंट इज द प्री मॅच्युअर एंडिंग ऑफ ए सूट बिफोर फायनल ऍडज्युडिकेशन. व्हॉट इज मीन बाय अबेटमेंट? ABATEMENT. अबेटमेंट याचा अर्थ असा होतो की अबेटमेंट म्हणजे उच्चाटन होणं किंवा नष्ट होणं किंवा संपुष्टात येणं. आणि आयपीसी मध्ये तुम्ही जो काही अबेटमेंट शिकता तर त्याचा अर्थ होतो, त्याची स्पेलिंग वेगळी. ABETMENT. अबेटमेंट म्हणजे प्रोत्साहन देणं, चिथावणी देणं. आणि हे ABATEMENT अबेटमेंट. तर अबेटमेंट इज द प्रीमॅच्युअर एंडिंग ऑफ ए सूट बिफोर फायनल ऍडज्युडिकेशन. एखाद्या दाव्याचं नैसर्गिक पद्धतीने म्हणजे रितसर पद्धतीने कामकाज झाल्यानंतर त्याचा जो काही निकाल लागणं गरजेचं असतं, ऍडज्युडिकेशन होणं गरजेचं असतं, फायनल ऍडज्युडिकेशन, त्याच्या पूर्वीच प्री मॅच्युअर, जे परिपक्वतेकडे पोहोचलेलं नाही, जे परिपूर्णतेकडे गेलेलं नाही, त्याच्या अगोदरच ते संपुष्टात येणं, याला म्हटलं गेलं अबेटमेंट ऑफ अ सूट. So abatement is the premature ending of a suit before final adjudication. So abatement of a suit can happen under various grounds. मग आता हे अबेटमेंट, दाव्याचं अबेटमेंट जे आहे ते अनेक कारणांनी हे घडून येत असतं. ए डिफेंडंट कॅन प्लीड टू अबेट द सूट बाय क्लेमिंग वन ऑफ द ग्राउंड्स ऑफ अबेटमेंट. हा प्रतिवादी जो आहे तर तो न्यायालयाला अप्लाय करू शकतो किंवा न्यायालयापुढे कथन करू शकतो की हा जो काही दावा आहे तर तो अबेट करा, म्हणजे तो संपुष्टात आणा. आणि मग तो बरेच कारण किंवा बरेच ग्राउंड त्या ठिकाणी जे आहे ते न्यायालयासमोर मांडू शकतो. वेन ए सूट इज अबेटेड इट मे बी अबेटेड टेम्पररीली. जेव्हा एखादा दावा हा अबेट केला जातो म्हणजे प्री मॅच्युअरली तो डिस्पोज ऑफ केला जातो, तर तो टेम्पररी स्वरूपाचा केला जातो, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचंय. ऑर परमनंटली. तो टेम्पररी सुद्धा असू शकतो किंवा परमनंटली सुद्धा असू शकतो. म्हणजे ज्या कारणाने तो टेम्पररीली अबेट केला, जर पुन्हा त्या ठिकाणी ते कारण जर रिव्हाइव्ह झालं तर तो दावा जो आहे तो पुन्हा काय करावा लागेल? पुन्हा चालवावा लागेल. म्हणून एकतर असा दावा जो आहे तो टेम्पररी अबेट केला जाऊ शकतो, आणि कारण जर त्या ठिकाणी स्पष्ट स्वरूपाचं असेल, ते कारण हे सिद्ध होणार जर असेल, तर अशा वेळेला तो दावा जो आहे तो परमनंटली जो आहे तो अबेट केला जातो. सो अल्टिमेट गोल ऑफ ए कोर्ट थ्रू अबेटमेंट इज टू प्रिव्हेंट अननेसेसरी वेस्टेज ऑफ टाइम अँड एक्सपेन्सेस ऑफ द कोर्ट. मग हे अबेटमेंट करण्यापाठीमागचा उद्देश काय, तर तो सांगताना म्हटलं गेलं, या पाठीमागचं जे काही ध्येय आहे, तर अबेटमेंटच्या माध्यमातून न्यायालय काय करतं? टू प्रिव्हेंट अननेसेसरी वेस्टेज ऑफ टाइम. वेळेचा जो काही अपव्यय होतो, हा होणारा अपव्यय टाळणं, यासाठी अबेटमेंट ऑफ सूट जे आहे ते केलं जातं. आणि दुसरं कारण सांगितलं गेलं, एक्सपेन्सेस, म्हणजे जो काही खर्च आहे विनाकारण, म्हणजे जो दावा त्या ठिकाणी चालवणं उचित नाहीये किंवा गरजेचंच नाहीये, कारण काही कारणामुळे त्या ठिकाणी तो दावा चालवणं हे ते कारणच संपुष्टात आलेलं आहे. तर अशा वेळेला ते कारण नसताना तो दावा विनाकारण चालवणं म्हणजेच कोर्टाचा वेळ आणि पैसा खर्च करणं, ह्या गोष्टी टाळण्यासाठी हे अबेटमेंट जे आहे ते केलं जाऊ शकतं. अशा पद्धतीची एक प्रस्तावना तुम्ही या ठिकाणी करू शकता. मग आता ऑर्डर 22 मध्ये जे एकूण 12 रूल्स आहेत, त्यापैकी काही ठराविक रूल आपण या ठिकाणी विचारात घेणार आहोत. आणि त्याच्या माध्यमातून पहिलं जे काही कारण, ज्या कारणामुळे दावा जो आहे तो अबेट होऊ शकतो, त्याचं पहिलं कारण म्हणजे डेथ ऑफ अ पार्टी. एखाद्या पार्टीचा जर मृत्यू झाला, मग आता एखाद्या पार्टीचा मृत्यू होणं मग दाव्यावरती परिणाम होतो का? मग ती पार्टी एकतर वादीतर्फे असू शकते किंवा ती पार्टी प्रतिवादीतर्फे असू शकते. मग असा वादीचा किंवा प्रतिवादीचा किंवा अनेक वादी असतील किंवा अनेक प्रतिवादी असतील, त्यांच्यापैकी जरी कोणाचा मृत्यू झाला तर त्याचा दाव्यावरती परिणाम होतो का, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. तर त्या संदर्भामध्ये ऑर्डर 22 मध्ये रूल 1 ते 6 हे डेथ ऑफ पार्टीच्या संदर्भात बोलतात, आणि त्याच्या माध्यमातून दाव्यावरती त्याचा काय परिणाम होतो
याच्या संदर्भात मार्गदर्शन केलेलं आपल्याला बघायला मिळतं. तर ते जाणून घेऊया. When during the pendency of a suit a party dies, the first question to be decided is whether the right to sue survives or not. If it does not survive, there is an end of the suit. बघा काय म्हटलं गेलं. दावा जेव्हा न्यायालयापुढे प्रलंबित असतो आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये जर एखाद्या पार्टीचा जर मृत्यू झाला तर न्यायालयासमोर पहिला प्रश्न उपस्थित होतो. तर न्यायालयाने त्या प्रश्नाचं पहिलं निरसन केलं पाहिजे. हा जो काही राईट टू सू म्हणजे पार्टीचा मृत्यू झाल्यामुळे राईट टू सू म्हणजे दावा दाखल करण्याचा जो काही अधिकार आहे तो अस्तित्वात राहतो की संपुष्टात येतो. आणि जर तो अधिकार सर्वाईव्ह होत असेल किंवा तो अधिकार जर समजा सर्वाईव्ह होत नसेल तर त्या ठिकाणी सूट जो आहे तो एंड केला जातो. आणि जर तो अधिकार सर्वाईव्ह होत असेल तर दावा आहे तसाच पुढे कंटिन्यू ठेवला जातो. इफ इट इज सर्वाईव्ह द सूट विल नॉट अबेट. आणि जर तो अधिकार सर्वाईव्ह नाही झाला तर सूट एंड होतो. आणि जर तो अधिकार सर्वाईव्ह राहिला तर तो सूट अबेट होत नाही, तर तो कंटिन्यू होतो. सो इट कॅन बी कंटिन्यूड बाय ऑर अगेन्स्ट द हियर्स अँड लिगल रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ द डिसीज पार्टी. आता या अनुषंगाने जे बोललं गेलं की असा जो काही दावा आहे तो सर्वाईव्ह होण्यासाठीचं कारण जर शिल्लक राहिलं तर दावा जो आहे तो कंटिन्यू होईल. मग आता कंटिन्यू होत असताना तो दावा कोणाच्या विरोधात आणि कशा पद्धतीने कंटिन्यू होईल हे आपल्याला या ठिकाणी जाणून घेत असताना त्याच्या संदर्भात म्हटलं की इट कॅन बी कंटिन्यूड बाय ऑर अगेन्स्ट. हा दावा कोणाकडून कंटिन्यू केला जाऊ शकतो किंवा कोणाच्या विरोधात केला जाऊ शकतो. द हिअर्स अँड लिगल रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ द डिसीज पार्टी. जो व्यक्ती मृत्यू पावला त्याच्या वतीने त्याचे वारसदार त्यांच्या वतीने किंवा त्यांच्या अगेन्स्ट हा दावा जो आहे तो चालवला जाऊ शकतो किंवा त्यांच्या विरोधामध्ये जो आहे तो दावा चालवला जाऊ शकतो. आता हे कन्सिक्वेन्सेस जे आहेत डेथ ऑफ पार्टीचे कन्सिक्वेन्सेस काय होतात तर ते आपण हे चार्टच्या माध्यमातून या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करूया. व्हेअर एनी पार्टी टू द सूट डाईज द फॉलोइंग कन्सिक्वेन्सेस फॉलोज. आता तुम्हाला तो एक चार्ट देण्यात आला. मग त्या चार्टच्या माध्यमातून डाव्या बाजूला फॅक्ट सांगितली आणि दुसऱ्या बाजूला कन्सिक्वेन्सेस सांगितलेत. म्हणजे याच्या माध्यमातून आपल्याला हे समजून घ्यायचंय की एखाद्या पार्टीचा मृत्यू झाला तर दाव्यावरती काय परिणाम होतो ते आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. आपण ऑर्डर 22च्या संदर्भात चर्चा करतोय आणि ऑर्डर 22 मध्ये पहिले जे काही रूल्स आहेत ते या रूल्स मध्ये आपण जी चर्चा करतोय तर यापैकी 1 ते 6 रूल हे डेथच्या संदर्भामध्ये बोलतात. आणि मग त्या अनुषंगाने अशा पद्धतीचा एक चार्ट तुम्ही जो आहे तो लक्षात घेऊ शकता. तर पहिला मुद्दा लक्षात घेऊया म्हणजे पहिली फॅक्ट बघा जे तुम्हाला चार्ट मध्ये दिसते. त्या फॅक्ट मध्ये नंबर 1 मध्ये तुम्हाला 2 सबक्लॉजेस दिसतात आणि मग त्याच्या राईट साईडला तुम्हाला कन्सिक्वेन्सेस दिसतात. तर पहिली फॅक्ट बघा नंबर 1 मध्ये सबक्लॉज ए व्हेअर वन ऑफ द सेव्हरल प्लेंटिफ्स डाईज अँड द राईट टू सू सर्वाइव्स इन फेवर ऑफ सर्वाइव्हिंग प्लेंटिफ्स अलोन ऑर. आता असं म्हटलं गेलं की जेव्हा एका दाव्यामध्ये अनेक वादी आहेत आणि त्या अनेक वादींपैकी एक वादी त्या ठिकाणी जो आहे तो एक्सपायर झाला आणि तो एक्सपायर जरी झाला तरी त्या ठिकाणी राईट जो आहे राईट टू सू हा अस्तित्वात राहतो इन फेवर ऑफ सर्वाइव्हिंग प्लेंटिफ्स अलोन. तर जे काही वादी जिवंत आहेत तर त्यांच्या अनुषंगाने तो अधिकार जो आहे तो अस्तित्वात राहतो असं असेल तर. किंवा सबक्लॉज बी व्हेअर वन ऑफ द सेव्हरल डिफेंडंट्स डाईज अँड द राईट टू सू सर्वाइव्ह अगेन्स्ट द सर्वाइव्हिंग डिफेंडंट्स ऑर डिफेंडंट अलोन. आता प्रतिवादींच्या संदर्भात म्हटलं की अनेक प्रतिवादी असतील त्यांच्यापैकी एखादा गचकला मग खाली शिल्लक जे काही राहिले आहेत त्यांच्या विरोधामध्ये राईट टू सू जो आहे तो सर्वाइव्ह होत असेल किंवा एखादाच प्रतिवादी असेल आणि त्याच्या विरोधामध्ये जर तो सर्वाइव्ह होत असेल तर अशा वेळेला हा प्लेंटिफचा किंवा डिफेंडंटचा झालेला मृत्यू त्याचा परिणाम दाव्यावरती काय होतो तर बघा कन्सिक्वेन्सेस मध्ये राईट साईडला जे दाखवलं ते द कोर्ट शाल रेकॉर्ड सच अ फॅक्ट अँड प्रोसीड विथ द सूट. न्यायालयाने ही जी काही वस्तुस्थिती आहे मग तो वादी जर समजा गचकला असेल किंवा प्रतिवादी गचकला असेल तर ती जी वस्तुस्थिती आहे त्याचा मृत्यू जो झालेला आहे त्याची नोंद ही न्यायालयाने त्या ठिकाणी घ्यायची आहे. उत्तर लिहिताना गचकला अशा पद्धतीचा शब्दप्रयोग वापरू नका. तो फक्त पाठारे बाबाचा लेक्चर मधला शब्दप्रयोग आहे. मृत्यू हा शब्दप्रयोग उत्तरामध्ये लिहिणं गरजेचं आहे. द कोर्ट शाल रेकॉर्ड सच अ फॅक्ट अँड प्रोसीड विथ द सूट. न्यायालयाने ही वस्तुस्थिती जी आहे ती नोंदवून घ्यावी आणि दाव्याचं पुढील कामकाज जे आहे ते कंटिन्यू करावं. तर अशा पद्धतीने वादीचा किंवा प्रतिवादीचा
झालेला मृत्यू दाव्यावरती काय परिणाम करतो, तर आपल्याला ते पहिल्या पार्टमध्ये अशा पद्धतीने विचारात घेता येईल. नंबर 2 बघा, नंबर 2 मध्ये पण तुम्हाला 2 सबक्लॉजेस दिले. त्यामध्ये सबक्लॉज ए मध्ये म्हटलं गेलं, व्हेअर वन ऑफ द सेव्हरल प्लेंटिफ्स डाईज अँड द राईट टू सू डज नॉट सर्व्हाइव्ह टू द सर्व्हायव्हिंग प्लेंटिफ ऑर प्लेंटिफ्स अलोन ऑर. ज्या वेळेला एखाद्या दाव्यामध्ये अनेक प्लेंटिफ आहेत आणि त्या अनेक वादींपैकी एखादा वादी हा जर समजा मृत्यू पावला आणि मग राईट टू सू जो आहे तर तो सर्व्हाइव्ह होत नाही, मग टू द सर्व्हायव्हिंग प्लेंटिफ्स ऑर प्लेंटिफ्स अलोन, मग त्या ठिकाणी शिल्लक राहिलेले जे काही वादी आहे तर त्यांचाही तो अधिकार त्या ठिकाणी संपुष्टात येतो, किंवा एकमेव जर वादी असेल तर त्याचाही अधिकार जो आहे तो त्या ठिकाणी वगैरे शिल्लक राहत नाही, अशी जर परिस्थिती असेल तर. किंवा वेअर ए सोल सर्व्हायव्हिंग प्लेंटिफ डाईज अँड राईट टू सू सर्व्हाइव्ह, किंवा अशी जर परिस्थिती झाली की एकमेव वादी होता आणि तो एक्सपायर झाला आणि तरी त्याचा राईट टू सू जो आहे तो सर्व्हाइव्ह झाला, तर अशा वेळेला काय परिणाम होतात, तर अगोदर सबक्लॉज ए च्या अनुषंगाने जाणून घेऊया त्याचे काय परिणाम होतात ते. सबक्लॉज ए मध्ये म्हटलं होतं ना, वेअर वन ऑफ द सेव्हरल प्लेंटिफ्स इज डाईज अँड द राईट टू सू डज नॉट सर्व्हाइव्ह टू द सर्व्हायव्हिंग प्लेंटिफ ऑर प्लेंटिफ्स अलोन. आता याचे कॉन्सिक्वेन्सेस काय होतात ते उजव्या बाजूला बघा. ऑन अन ऍप्लिकेशन being made, the court shall make the legal representatives of the deceased plaintiff a party and proceed with the suit. बघा, पहिल्या याच्यामध्ये परिणाम काय होईल, ज्या वेळेला एखाद्या दाव्यामध्ये अनेक वादी आहेत आणि त्यापैकी एखादा वादी जो आहे तो एक्सपायर होतो आणि तो एक्सपायर झाल्यानंतर राईट टू सू जो आहे तर तो अस्तित्वात राहत नाही टू द सर्व्हायव्हिंग प्लेंटिफ्स किंवा प्लेंटिफ्स अलोन, तर अशा वेळेला त्याचे परिणाम काय होतील. ऑन अन ऍप्लिकेशन being made, the court shall make the legal representatives of the deceased plaintiff a party and proceed with the suit. जो काही प्लेंटिफ वारला त्याचे जे काही वारस असतील तर त्यांना पार्टी म्हणून त्या ठिकाणी केलं जाईल आणि दावा जो आहे तो पुढे कंटिन्यू केला जाईल. त्यानंतर नंबर 2 मधला सबक्लॉज बी जो होता त्याच्यामध्ये काय म्हटलं बघा, वेअर ए सोल सर्व्हायव्हिंग प्लेंटिफ डाईज अँड राईट टू सू सर्व्हाइव्ह. जेव्हा एकमेव वादी असेल आणि तो एक्सपायर झाला आणि त्याचा राईट टू सू जो आहे तो अजून अस्तित्वात आहे किंवा तो सर्व्हाइव्ह करतो म्हणजे तो जिवंत आहे, अशा वेळेला त्याचे काय परिणाम होतील, तर दुसरा जो कॉलम आहे दुसऱ्या कॉलम मधला दुसरा प्यारा कॉन्सिक्वेन्सेस मधला तो विचारात घ्या, जो तुमच्या समोर दिसतोय तो. इफ नो सच ऍप्लिकेशन इज मेड विदिन द प्रिस्क्राइब पिरियड ऑफ 90 days, द सूट शॅल अबेट सो फार ॲज द डिसीज प्लेंटिफ इज कन्सर्न. जेव्हा दाव्यामध्ये एकमेव वादी असतो आणि तो वादी एक्सपायर होतो आणि त्याचा दाव्याच्या अनुषंगाने जो काही राईट आहे तो सर्व्हाइव्ह असतो, अशा वेळेला जर हे ऍप्लिकेशन तो एक्सपायर झाल्यापासून 90 दिवसाच्या आत जर न्यायालयाच्या पुढे आलं नाही की अशा पद्धतीचा वादी हा मृत्यू पावलेला आहे आणि त्याचा राईट टू सू हा सर्व्हाइव्ह होतो, तर तो मृत्यू पावल्यापासून 90 दिवसाच्या आत जर अशा पद्धतीचं ऍप्लिकेशन न्यायालयापुढे जर आलं नाही तर त्या संदर्भात म्हटलं गेलं, द सूट शाल अबेट सो फार ॲज द डिसीज प्लेंटिफ इज कन्सर्न. तो जो काही वादी एक्सपायर झालेला आहे त्याच्या संबंधामध्ये तो दावा त्या ठिकाणी अबेट झाला असं त्या ठिकाणी मानलं जाईल. जर 90 दिवसाच्या आत ऍप्लिकेशन आलं तर दावा अबेट होणार नाही, जर 90 दिवसापर्यंत ऍप्लिकेशन आलं नाही तर तो दावा अबेट होईल. हे 2 नंबरच्या रकान्याच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण तिसऱ्या रकान्यामध्ये जाऊया. तिसऱ्या रकान्यामध्ये सुद्धा तुम्हाला 2 सब क्लॉजेस दिले. त्यामधला पहिला सब क्लॉज ए बघा, where one of the several defendants dies and the right to sue does not survive in favor of surviving defendant or defendants alone. आता तिसऱ्या कॉलम मध्ये प्रतिवादीच्या संदर्भात बोललोय ना, वेअर वन ऑफ द सेव्हरल डिफेंडंट्स म्हणजे अनेक प्रतिवादी आहेत आणि त्या अनेक प्रतिवादीपैकी एखादा प्रतिवादी जो आहे तो एक्सपायर झाला आणि तो झाल्यानंतर तो एक्सपायर झाल्यानंतर राईट टू सू जो आहे तो सर्व्हाइव्ह होत नाही इन फेवर ऑफ द सर्व्हायव्हिंग डिफेंडंट ऑर डिफेंडंट्स अलोन. खाली जे काही शिल्लक राहिलेत किंवा एकमेव प्रतिवादी राहिला तर त्यांच्या संदर्भात हा राईट टू सू अस्तित्वात राहिलेला नाही, तर त्याचे काय परिणाम होतील. इकडे कॉन्सिक्वेन्सेस मध्ये जो तिसरा कॉलम आहे त्याच्यातला पहिला प्यारा बघा, ऑन ए ऍप्लिकेशन बेइंग मेड द कोर्ट शाल मेक द लिगल रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ द डिसीज डिफेंडंट ए पार्टी अँड प्रोसीड विथ द सूट. जेव्हा न्यायालयासमोर ऍप्लिकेशन केलं जाईल त्यावेळेला न्यायालय ते ऍप्लिकेशन विचारात घेईल
आणि जो प्रतिवादी एक्सपायर झाला त्याचे जे कोणी लिगल रिप्रेझेंटेटिव्ह असतील त्यांना त्या ठिकाणी पार्टी बनवलं जाईल आणि त्यांच्या माध्यमातून जो काही सूट आहे तो प्रोसीड केला जाईल, असा त्याचा परिणाम हा या ठिकाणी जातो तो बघायला मिळतो. त्यानंतर ह्या तिसऱ्या पॉईंटच्या अनुषंगाने दुसरा सबक्लॉज बी बघा. त्या सबक्लॉज बी मध्ये म्हटलं व्हेअर सोल सर्व्हायव्हिंग डिफेंडंट डाईज अँड द राईट टू सू सर्व्हायव्हिंग. एकमेव प्रतिवादी आहे आणि तो एकमेव प्रतिवादी एक्सपायर झाला आणि तो एक्सपायर झाला तरी त्याचा राईट टू सू हा सर्व्हाइव्ह होतो. अशा वेळेला दाव्यावरती त्याचा काय परिणाम होईल? तिसरा जो रकाना आहे त्याच्यातला कन्सिक्वेन्सेसचा जो कॉलम आहे त्याच्यातला शेवटचा प्यारा जो आहे तो बघा. इन नो सच ऍप्लिकेशन इज मेड विदिन द प्रिस्क्राइब पिरियड ऑफ 90 days द सूट शाल अबेट अगेन्स्ट द डिसीज. जसं प्लेंटिफच्या बाबतीत होतं ना वरती कॉलम नंबर 2 मधला सेकंड प्यारा, तसाच हा कॉलम नंबर 3 मधला सेकंड प्यारा. म्हणजे एकमेव प्रतिवादी आहे तो एक्सपायर झाला तरी त्याचा राईट टू सू अजून अस्तित्वात आहे. याचा दाव्यावरती काय परिणाम होईल हे सांगताना म्हटलं गेलं, जर हा प्रतिवादी मृत्यू पावल्यापासून 90 दिवसाच्या आत जर तसा अर्ज हा न्यायालयापुढे जर आला नाही की हा प्रतिवादी एक्सपायर झाला आणि त्याचा राईट टू सू अजून अस्तित्वात आहे, तशा स्वरूपाचा अर्ज जर 90 दिवसाच्या आत आला नाही तर प्रतिवादीचा हा दावा अबेट होतो. हे या कन्सिक्वेन्सच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. यानंतर आणखी एक चौथा कॉलम आहे, तो तुम्हाला स्क्रीनवरती या ठिकाणी शेअर करता आलेला नाहीये, तो फक्त मी वाचतो. चौथ्या कॉलम मध्ये काय सांगितलं आणि त्याचा परिणाम काय होतो ते हे आपण या ठिकाणी थोडक्यात लक्षात घेऊया आणि पुढे प्रोसीड करूया. तर चौथ्या कॉलम मध्ये म्हटलं गेलं होतं फॅक्ट काय आहे आणि त्या फॅक्टचे कन्सिक्वेन्सेस काय होतील, तर ते अगोदर समजून घेऊया. पहिल्यांदा फॅक्ट्स लक्षात घेऊया. व्हेअर आयदर पार्टी डाईज बिटवीन द कन्क्लुजन ऑफ द हिअरिंग अँड द प्रोनाउन्समेंट ऑफ द जजमेंट. बघा आता चौथी परिस्थिती काय सांगितली, व्हेअर आयदर पार्टी डाईज, मग तो वादी असेल किंवा प्रतिवादी असेल, याचा जर मृत्यू झाला कशाच्या दरम्यान? बिटवीन द कन्क्लुजन ऑफ द हिअरिंग, सुनावणी पूर्ण होण्याच्या आणि जजमेंट प्रोनाऊन्स करण्याच्या दरम्यानच्या काळामध्ये. सुनावणी पूर्ण होणं आणि निकालपत्र घोषित करणं यांच्या दरम्यानच्या काळामध्ये प्रतिवादी किंवा वादी यांच्यापैकी जर कोणाचा मृत्यू झाला तर त्याचा दाव्यावरती काय परिणाम होतो? आता कन्सिक्वेन्सेस मध्ये काय सांगितलं ते बघा. सूट शाल नॉट अबेट वेदर द कॉज ऑफ ऍक्शन सर्व्हाइव्ह ऑर नॉट. तर सुनावणी पूर्ण झालेली आहे, फक्त निकाल घोषित करायचा राहिलेला आहे आणि वादी किंवा प्रतिवादी गचकला, दाव्यावरती काय परिणाम होतो? कन्सिक्वेन्सेस मध्ये सांगितलं सूट शाल नॉट अबेट वेदर द कॉज ऑफ ऍक्शन सर्व्हाइव्ह ऑर नॉट. दाव्याचं कारण सर्व्हाइव्ह होत असेल किंवा होत नसेल, दावा अबेट होणार नाही. कारण त्या ठिकाणी जी काही प्रोसिडिंग आहे तर ती पूर्णत्वास गेलेली आहे, फक्त निकालाचं घोषणापत्र करणं बाकी आहे. आणि मग त्यामध्ये पार्टी वादी असेल किंवा प्रतिवादी असेल, एक्सपायर झाला तरी त्या ठिकाणी कुठलाही फरक पडणार नाही. घोषणापत्र म्हणजेच निकालपत्र जे आहे ते त्यानंतर घोषित केलं जाईल. तर अशा पद्धतीने ऑर्डर 22च्या अनुषंगाने 1 ते 6 मध्ये जे काही रूल सांगितले गेलेत, पार्टीच्या मृत्यूचा दाव्यावरती काय परिणाम होतो, तर तो अशा पद्धतीने आपल्याला बघायला मिळतो. यानंतर रूल 5 हा थोडक्यामध्ये या ठिकाणी विचारात घेऊया. रूल 5 मध्ये म्हटलं गेलं एन्क्वायरी ऍज टू लिगल रिप्रेझेंटेटिव्ह. LR ज्यांना म्हटलं जातं, लिगल रिप्रेझेंटेटिव्ह, कायदेशीर प्रतिनिधी. म्हणजे एन्क्वायरी ऍज टू लिगल रिप्रेझेंटेटिव्ह हे रूल 5 मध्ये सांगितलं. ऑर्डर 22 रूल 5 मध्ये बघा या संदर्भात काय म्हटलं ते. व्हेअर द क्वेश्चन अरायजेस ऍज टू वेदर एनी पर्सन इज or is not the legal representative of a deceased, deceased, a plaintiff or a defendant, it is the duty of the court to decide such question. ज्या वेळेला न्यायालयापुढे प्रश्न निर्माण होतो की एखादा व्यक्ती हा वादीचा किंवा प्रतिवादीचा कायदेशीर प्रतिनिधी आहे का, तर अशा वेळेला न्यायालयाने त्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते निश्चित केलं पाहिजे की खरोखर एखादा व्यक्ती हा वादीचा लिगल रिप्रेझेंटेटिव्ह आहे की प्रतिवादीचा लिगल रिप्रेझेंटेटिव्ह आहे. तर त्यांच्या खरे खोटेपणाच्या संदर्भात निर्माण झालेल्या प्रश्नाचं निरसन हे न्यायालयाने त्या ठिकाणी करणं अपेक्षित असतं. पुढे आणखी म्हटलं गेलं इट इज अन ऑब्लिगेशन ऑन द प्लीडर ऑफ द पार्टीज टू कम्युनिकेट टू द कोर्ट द फॅक्ट ऑफ द डेथ ऑफ द पार्टी रिप्रेझेंटेड बाय हिम. रूल 5च्या माध्यमातून सांगितलं गेलं जो कोणी प्लीडर असतो, उद्या तुम्ही पण प्लीडर होणार आहात, जो कोणी प्लीडर असतो ही त्याची ऑब्लिगेशन असते, ही त्याची जबाबदारी असते, ही त्याचे कर्तव्य असतं की
ज्या पार्टीला तो रिप्रेझेंट करतोय त्या पार्टीचा जर मृत्यू झाला तर हा मृत्यू त्याने न्यायालयाच्या निदर्शनास आणून द्यायचा असतो. तशा पद्धतीचं त्याच्या वतीने प्रतिनिधित्व करत असताना न्यायालयाला त्याने कळवायचं असतं की आमच्या पक्षकाराचा जो आहे तो मृत्यू झालेला आहे आणि त्याचे हे लिगल रिप्रेझेंटेटिव्ह जे आहेत ते इथून पुढे रेकॉर्डला घ्यावेत. अशा पद्धतीचं ऍप्लिकेशन हा प्लीडर म्हणून त्या ठिकाणी करू शकतो. हे रूल 5 मध्ये सांगितलं. आता आपण एक मुद्दा हा या ठिकाणी विचारात घेतला की डेथचा सूटवरती म्हणजे दाव्यावरती काय परिणाम होतो त्या संदर्भातल्या तरतुदी ह्या लक्षात घेतल्या. यानंतर रूल 7 जो आहे तो रूल 7 याच्या संदर्भात बोलतो की मॅरेज ऑफ पार्टी म्हणजे एखाद्या पार्टीचं जर लग्न झालं मग ती वादी म्हणून असेल किंवा ती प्रतिवादी म्हणून असेल, मग त्या पार्टीचं लग्न जर झालं तर त्या झालेल्या लग्नाचा दाव्यावरती परिणाम होतो का, हे रूल 7 मध्ये सांगितलेलं बघायला मिळतं. आणि त्या अनुषंगाने म्हटलं गेलं, द मॅरेज ऑफ ए फिमेल प्लेंटिफ ऑर डिफेंडंट शाल नॉट अबेट द सूट. काय म्हटलं गेलं? मॅरेज ऑफ फिमेल प्लेंटिफ ऑर डिफेंडंट, मेल असला त्याचं लग्न झालं काय नाही झालं काय दाव्यावरती काही परिणाम होणार नाही. हा, फिमेलच्या बाबतीमध्ये प्रश्न निर्माण होऊ शकतात. म्हणून या ऑर्डर 22च्या रूल 7 मध्ये सांगितलं गेलं, द मॅरेज ऑफ अ फिमेल प्लेंटिफ ऑर डिफेंडंट शाल नॉट अबेट द सूट. मग ती जर समजा महिला वादी किंवा प्रतिवादी जर असेल आणि तिचं जर लग्न झालं तर त्याचा दाव्यावरती कोणताही परिणाम होणार नाही. व्हेअर द डिक्री इज पास्ड अगेन्स्ट द फिमेल डिफेंडंट इट मे बी एक्झिक्युटेड अगेन्स्ट हर अलोन. जर एखाद्या महिलेच्या विरोधामध्ये म्हणजे ती प्रतिवादी महिला असेल आणि तिच्या विरोधामध्ये जर हुकुमनामा पास झाला असेल तर तो तिच्या विरोधामध्ये एक्झिक्यूट केला जाईल. ए डिक्री इन फेवर ऑफ or against a wife where a husband is legally entitled to subject matter of the decree or is liable for the death of his wife may, with the permission of court, be executed by or against him. आता पुढे चालून आणखी म्हटलं गेलं की एखादी डिक्री आहे आणि ती वाईफच्या अगेन्स्ट, ए डिक्री इन फेवर ऑर अगेन्स्ट वाईफ म्हणजे एखादा हुकुमनामा हा बायकोच्या फेवरमध्ये किंवा बायकोच्या विरोधामध्ये जर पास झाला असेल आणि व्हेअर ए हजबंड इज लिगली एंटायटल टू सब्जेक्ट मॅटर ऑफ द डिक्री, आणि जो काही तिचा नवरा आहे तो नवरा कायद्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्या सब्जेक्ट मॅटरच्या अनुषंगाने त्या डिक्रीच्या संदर्भामध्ये जर तो पात्र असेल, एंटायटल असेल, ऑर इज लायबल फॉर द डेट ऑफ हिज वाईफ मे, त्याच्या बायकोवरती जे काही कर्ज आहे त्या कर्जासाठी जर तो लायबल असेल, जबाबदार असेल, तर अशा वेळेला विथ द परमिशन ऑफ कोर्ट, न्यायालयाच्या परवानगीने, बी एक्झिक्युटेड बाय ऑर अगेन्स्ट हिम, तर अशा वेळेला ती डिक्री त्याच्या मार्फत जी आहे ती एक्झिक्यूट केली जाऊ शकते किंवा त्याच्या विरोधात जी आहे ती एक्झिक्यूट केली जाऊ शकते. बायकोचा सक्का नवरा हा बायकोच्या वतीने या ठिकाणी हा जो काही समजा दावा आहे तो एक्झिक्यूट करू शकतो. डिक्री जी काही झालेली असेल ती जर त्या सब्जेक्ट मॅटर मध्ये तो नवरा त्या ठिकाणी जर असेल तर अशा वेळेला त्या बायकोच्या अनुषंगाने तो नवरा ती डिक्री एक्झिक्यूट करू शकतो किंवा त्या नवऱ्याच्या विरोधात सुद्धा ती डिक्री जी आहे ती एक्झिक्यूट केली जाऊ शकते. अशा पद्धतीची तरतूद ऑर्डर 22च्या रूल 7 मध्ये मॅरेजच्या संदर्भामध्ये तुम्हाला बघायला मिळते. त्यानंतर आता आपण पुढच्या एका मुद्द्याकडे जाऊया, इन्सॉल्वन्सी. मग हे दिवाळखोरी ज्याला आपण म्हणतो, त्या दिवाळखोरीपणाचा परिणाम सूटवरती होतो का, त्या संदर्भात बोलत असताना रूल 8 आणि 9 जे आहेत तर हे आपल्याला बघायला मिळतात. आणि मग रूल 8 आणि 9 मध्ये इन्सॉल्वन्सी ऑफ पार्टी याचा दाव्यावरती काही परिणाम होतो का किंवा दावा त्यांच्यामुळे अबेट होतो का, त्या संदर्भात तरतूद काय बघायला मिळते ती आता विचारात घेऊया. द इन्सॉल्वन्सी ऑफ ए प्लेंटिफ शाल नॉट अबेट द सूट अँड कॅन बी कंटिन्यूड बाय हिज अजायनी ऑर रिसिव्हर फॉर द बेनिफिट ऑफ हिज क्रेडिटर्स. बघा काय म्हटलं गेलं, द इन्सॉल्वन्सी ऑफ द प्लेंटिफ म्हणजे जर समजा एखादा वादी असेल आणि त्याने दावा दाखल केलेला असेल आणि त्याचं दिवाळं निघालेलं असेल, तर अशा वेळेला त्याने दाखल केलेल्या दाव्यावरती काही परिणाम होईल का, तो दावा अबेट होईल का, तर त्या संदर्भात म्हटलं जर वादी हा दिवाळखोर झाला तर त्याच्या दाव्यावरती कोणताही परिणाम होत नाही आणि मग हा दावा कंटिन्यू केला जाईल कोणाकडून, बाय हिज अजायनी ऑर रिसिव्हर फॉर द बेनिफिट ऑफ हिज क्रेडिटर्स. तर त्याचा हा अधिकार त्याने ज्याला कोणाला बहाल केलेला असेल अशा व्यक्तीकडून हा दावा कंटिन्यू केला जाईल किंवा त्या संदर्भात एखादा रिसिव्हर
जर हा अपॉइंट केला गेला असेल फॉर द बेनिफिट ऑफ हिज क्रेडिटर्स, ज्यांच्याकडून त्याने कर्ज घेतलेलं आहे आणि तो कर्ज घेऊन हा वादी दिवाळ्यात निघालेला आहे, तर अशा वेळेला त्या क्रेडिटरच्या बेनिफिटसाठी हा दावा एकतर आजायनीच्या मार्फत किंवा रिसिव्हरच्या माध्यमातून कंटिन्यू असेल. अशा पद्धतीची तरतूद आपल्याला ऑर्डर 22च्या रूल 8 आणि 9 मध्ये बघायला मिळते. पुढे आणखी म्हटलं गेलं, इफ द अजायनी ऑर रिसिव्हर डिक्लाइन्स टू कंटिन्यू द सूट or to give security for cost as ordered by the court may, on the application of the defendant, dismiss the suit on the ground of plaintiff's insolvency. आता पुढे आणखी असं म्हटलं गेलं, जर तो आजायनी किंवा जो रिसिव्हर आहे तो तो दावा पुढे कंटिन्यू करण्यासाठी जर नकार देत असेल आणि न्यायालयाला जर त्या कॉस्टच्या अनुषंगाने सिक्युरिटी देत असेल, म्हणजे न्यायालयाने जो काही आदेश दिला असेल की जर समजा ते दावा पुढे कंटिन्यू करायला नकार देत आहेत, तर त्या अनुषंगाने होणारा जो काही खर्च आहे त्या खर्चाच्या संदर्भात तो आजायनी किंवा रिसिव्हर जर न्यायालयाला सिक्युरिटी देत असेल, तर अशा वेळेला द कोर्ट मे, ऑन द ऍप्लिकेशन ऑफ द डिफेंडंट, प्रतिवादीच्या अर्जावरती तो जो काही दावा आहे, डिसमिस द सूट ऑन द ग्राउंड ऑफ प्लेंटिफ्स इन्सॉल्व्हन्सी, वादीच्या दिवाळखोरपणाच्या कारणावरून जर समजा प्रतिवादीने अर्ज केला, तर अशा वेळेला तो दावा प्लेंटिफ्स इन्सॉल्व्हन्सी ह्या ग्राउंडवरती डिसमिस केला जाईल किंवा न्यायालयाला तो दावा डिसमिस करण्याचा सुद्धा अधिकार आहे, असं हे रूल 8 आणि 9च्या माध्यमातून ऑर्डर 22च्या संदर्भामध्ये जे आहे ते विचारात घेता येईल. यानंतर रूल 10 जो आहे तो अदर सर्कमस्टान्सेस याच्या संदर्भामध्ये बोलतो ऑर्डर 22चा. आणि मग ह्या रूल 10च्या माध्यमातून म्हटलं गेलं, इफ ड्युरिंग द पेंडन्सी ऑफ द सूट एनी इंटरेस्ट इन द सूट हॅज पास्ड from the plaintiff or defendant to any other person, the suit may, with the leave of the court, be continued by or against the person to or upon whom such a interest has come or devolved. आता अदर परिस्थितीच्या अनुषंगाने सांगितलं, न्यायालयापुढे प्रकरण प्रलंबित आहे आणि त्या दाव्याच्या अनुषंगाने एखादा इंटरेस्ट जो आहे तो वादीकडून किंवा प्रतिवादीकडून एखाद्या व्यक्तीवर तो पास झाला, म्हणजे वादीकडून किंवा प्रतिवादीकडून तो दुसऱ्या व्यक्तीला दिला गेला, तर अशा वेळेला न्यायालयाच्या परवानगीने तो दावा जो आहे तो कंटिन्यू केला जाईल बाय ऑर अगेन्स्ट द पर्सन, त्या व्यक्तीकडून किंवा त्या व्यक्तीच्या विरोधात, टू ऑर अपॉन होम सच इंटरेस्ट हॅज कम ऑर डिव्हॉल्व, ज्या व्यक्तीवरती तो इंटरेस्ट पास करण्यात आलेला आहे त्या व्यक्तीकडून किंवा त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये तो दावा एकतर त्या व्यक्तीच्या वतीने चालवला जाईल किंवा त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये तो दावा चालवला जाईल. म्हणजे ही अदर सर्कमस्टान्सेस म्हणून ती बाब विचारात घ्यायची आहे. पुढे चालून आणखी म्हटलं गेलं, व्हेअर ए सूट अबेट्स ऑर इज डिसमिस्ड अंडर दिस ऑर्डर, नो फ्रेश सूट शॅल बी ब्रॉट ऑन द सेम कॉज ऑफ ऍक्शन. त्या ऑर्डर 22च्या खाली एखादा सूट जो आहे तो अबेट झाला असेल किंवा डिसमिस केला गेला असेल, म्हणजे अशा पद्धतीचा आदेश न्यायालयाने ऑर्डर 22च्या अनुषंगाने जे काही रूल सांगितले गेले ते विचारात घेऊन जर आदेश दिलेला असेल आणि त्या आदेशांच्या माध्यमातून एखादा दावा हा अबेट झाला किंवा डिसमिस केला गेला, तर अशा वेळेला त्या संदर्भामध्ये नवा सूट हा दाखल करता येणार नाही ऑन द सेम कॉज ऑफ ऍक्शन. एकाच दाव्याच्या कारणावरती पुन्हा नव्याने दावा दाखल करता येणार नाही, असं रूल 10च्या माध्यमातून म्हटलेलं आपल्याला बघायला मिळतं. आता ह्या बाबी या ठिकाणी विचारात घेतल्यानंतर सेटिंग असाइड ऑफ अबेटमेंट हा मुद्दा आपण या ठिकाणी विचारात घेऊया. बघा, आता सेटिंग असाइड अबेटमेंटच्या संदर्भामध्ये जर न्यायालयाने त्या ठिकाणी आदेश दिला असेल तर असा आदेश सेट असाइड करता येऊ शकतो का, तर त्या संदर्भातल्या तरतुदी आपल्याला पुढे बघायला मिळतात. मग ते काही मुद्द्यांच्या आधारे आपण लक्षात घेऊ शकतो. त्यामध्ये नंबर 1, आफ्टर डेथ ऑफ प्लेंटिफ ऑर डिफेंडंट, the plaintiff must file an application for bringing legal representatives on record within 90 days. काय म्हटलं गेलं, वादीचा किंवा प्रतिवादीचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या वतीने मग जो कोणी वगैरे असेल म्हणजे प्लेंटिफ मस्ट फाईल अन ऍप्लिकेशन फॉर ब्रिंगिंग लिगल रिप्रेझेंटेटिव्ह ऑन रेकॉर्ड विदिन 90 days. तर त्याचे जे काही कायदेशीर वारस जे आहेत किंवा लिगल रिप्रेझेंटेटिव्ह जे आहेत, कायदेशीर प्रतिनिधी, हे रेकॉर्डवर घेण्याच्या संदर्भात हा मृत्यू झाल्यापासून 90 दिवसाच्या आत ऍप्लिकेशन, मग ते वादीच्या वतीने असेल किंवा प्रतिवादीच्या वतीने असेल,
मग त्याचा प्लीडर वगैरे करेल किंवा त्याचे जे काही वारसदार असतील ते करतील, त्याने ते केलं पाहिजे. नंबर 2, इफ legal representatives are not brought on record by plaintiff within 90 days, म्हणजे वादीनेच आणायचे असतात असं सांगितलं गेलं नंबर 1 मध्ये. इफ legal representatives are not brought on record by plaintiff within 90 days from the death of either the party, there is abatement of suit. वादी किंवा प्रतिवादी एक्सपायर झाल्यानंतर वादी म्हणजे वादीनेच 90 दिवसाच्या आत वादीचे किंवा प्रतिवादीचे लिगल हेअर्स किंवा लिगल रिप्रेझेंटेटिव्ह जे आहे तर ते रेकॉर्डवर आणणं गरजेचं आहे. आणि जर त्या 90 दिवसाचा पिरियड उलटून गेला तर त्यावेळेला तो दावा जो आहे तो अबेट होईल असं दुसऱ्या मुद्द्याच्या अनुषंगाने विचारात घ्यायचंय. नंबर 3, आफ्टर अबेटमेंट द प्लेंटिफ मे फाईल अन ऍप्लिकेशन फॉर सेटिंग असाइड अबेटमेंट along with an application for bringing heirs on record within 60 days on sufficient cause shown. आता हा 90 दिवसाचा पिरियड सांगितला होता आणि 90 दिवसामध्ये त्याला हे लिगल रिप्रेझेंटेटिव्ह किंवा हेअर्स रेकॉर्डवर आणता आले नाहीत आणि मग अबेटमेंटची ऑर्डर ही न्यायालयाने जर पास केलेली असेल, मग अशा वेळेला न्यायालयाने पास केलेली अबेटमेंटची ऑर्डर सेट असाइड करता येऊ शकते का? तर त्या संदर्भात म्हटलं गेलं अबेटमेंटची ऑर्डर पास झाल्यानंतर हा प्लेंटिफ न्यायालयाला अर्ज करू शकतो आणि अबेटमेंटची ऑर्डर जी आहे ती सेट असाइड करावी अशा पद्धतीने तो सांगू शकतो. आणि त्याचबरोबर तो न्यायालयाच्या समोर तिथून पुढच्या 60 दिवसामध्ये जे काही लिगल हेअर्स आहेत ते रेकॉर्डवर आणू शकतो. पण हे दाखवत असताना त्याने न्यायालयाच्या निदर्शनास आणून द्यावं की असं करण्यासाठी हा विलंब होण्यासाठी त्याच्याकडे पुरेसं कारण होतं, सफिशियंट कॉज शोन. त्याने न्यायालयाला पटेल अशा पद्धतीचं पुरेसं कारण न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं पाहिजे. पुढचा आणखी एक मुद्दा त्या अनुषंगाने म्हटला गेला, इफ ऍप्लिकेशन फॉर सेटिंग असाइड अबेटमेंट इज नॉट फाइल्ड विदिन 60 days then plaintiff may file an application for delay condonation, application for setting aside order and application for bringing heirs on record. आता पहिला 90 दिवसाचा पिरियड सांगितला होता, त्याच्यानंतर पुढचे 60 दिवस दिले होते आणि त्याच्यामध्ये त्याने सफिशियंट कॉज न्यायालयाच्या निदर्शनास आणून द्यायचं होतं. आणि मग पुढे आणखी म्हटलं गेलं त्या 60 दिवसामध्ये हा प्लेंटिफ जर त्या वादीचे किंवा प्रतिवादीचे प्रतिनिधी हे रेकॉर्डवर जर आणू शकला नाही तर अशा वेळेला त्या 60 दिवसानंतर सुद्धा त्याला न्यायालयापुढे काय करता येईल, कंडोनेशन ऑफ डिले की विलंब माफ करावा या अनुषंगाने अर्ज करता येईल. आणि त्याचबरोबर अबेटमेंटची जी काही ऑर्डर आहे ती सेट असाइड करावी आणि लिगल हेअर्स हे रेकॉर्डवरती घ्यावेत अशा पद्धतीचा अर्ज तो न्यायालयापुढे करेल. हा अर्ज न्यायालय त्या ठिकाणी विचारात घेईल. म्हणजे कालमर्यादा जी सांगितली पहिली 90 दिवस, नंतरचे 60 दिवस, 60 दिवसानंतरही अर्ज करता येईल. तर ह्या प्रत्येक वेळेला न्यायालयाच्या निदर्शनास आणून देताना त्या ठिकाणी ते सफिशियंट कॉज असणं गरजेचं आहे. न्यायालयाला सुद्धा ते कारण उचित वाटलं पाहिजे, ते पटलं पाहिजे. तर हा जो काही पिरियड सांगितला गेला हा पिरियड त्या ठिकाणी एक्सटेंड केला जाऊ शकतो आणि डिले जो आहे तो कंडोन केला जाऊ शकतो. या संदर्भात बोलताना एक पाचवा शेवटचा मुद्दा जो सांगितला गेला, इफ द कोर्ट इज सॅटिस्फाईड दॅट देर इज सफिशियंट कॉज फॉर सेटिंग असाइड अबेटमेंट ऑर्डर, द कोर्ट मे पास अन ऑर्डर सेटिंग असाइड अबेटमेंट ऑर्डर अँड अलाउ द ऍप्लिकेशन फॉर ब्रिंगिंग हिअर्स ऑन रेकॉर्ड. ही सगळी परिस्थिती विचारात घेतल्यानंतर न्यायालयाचं जर समाधान झालं या ठिकाणी अबेटमेंटची केलेली ऑर्डर सेट असाइड करणं गरजेचं आहे, तर न्यायालय त्या पद्धतीने ती अबेटमेंटची ऑर्डर सेट असाइड करू शकतं आणि जे ऍप्लिकेशन लिगल हेअर्स रेकॉर्डवर घेण्याच्या संदर्भात केलं गेलं ते मान्य करू शकतं. म्हणजेच अबेटमेंटची ऑर्डर जर न्यायालयाने केली असेल तर ती सेट असाइड करण्याच्या संदर्भात प्लेंटिफला अधिकार आहे. म्हणजे प्लेंटिफचे जे काही वारसदार असतील ते न्यायालयाच्या निदर्शनास सर्व परिस्थिती त्या ठिकाणी आणून देतील आणि जर न्यायालयाला त्यांनी न्यायालयाच्या समोर मांडलेली सत्य परिस्थिती आहे असं जर न्यायालयाचं मत बनलं तर न्यायालयाने पास केलेली अबेटमेंटची ऑर्डर सेट असाइड केली जाऊ शकते आणि हे जे काही लिगल हेअर्स रेकॉर्डवर घेण्याला झालेला विलंब जो आहे तर तो कंडोन केला जाऊ शकतो. अशा पद्धतीने ऑर्डर 22च्या माध्यमातून डेथचा, मॅरेजचा, इन्सॉल्वन्सीचा दाव्यावरती काय परिणाम होतो हे आपण या ठिकाणी जे आहे ते जाणून घेतलं. आणि त्याचबरोबर आपण ऑर्डर 40च्या माध्यमातून प्रापक म्हणजेच रिसिव्हर हा काय असतो त्या संदर्भातली तरतूद जी आहे ती समजून घेतली. यानंतर आणखी 3-4 प्रश्न तुमच्या CPCच्या अनुषंगाने या होऊ घातलेल्या 3-4 दिवसामध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करू
आणि शेवटचे 1-2 प्रश्न लिमिटेशन ऍक्ट वरती जरी घेता आले तर त्या दृष्टीने तो प्रयत्न जो आहे तो राहील. तर आतापर्यंत बऱ्याच प्रश्नांची चर्चा आपण सीपीसीच्या अनुषंगाने या ठिकाणी केलेली आहे. त्या संदर्भात जेव्हापासून लेक्चर रेकॉर्ड करता येऊ लागलं ते रेकॉर्ड पण केलेले आहेत आणि ते लेक्चर रेकॉर्ड करून माझ्या युट्यूब चॅनलला मी ठेवलेले आहेत. ते सर्क्युलेट केलेले नाहीत काही. तुम्ही लेक्चर करताय, तुमच्यासाठी ते गरजेचं आहेच. पण तुम्हाला जर असं वाटलं की सर आम्हाला नंतर पण पुन्हा ते लेक्चर वगैरे हवे आहेत, तर तुम्ही युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला मिळतीलच. किंवा जरी त्या ठिकाणी शक्य नसलं तर ते पुन्हा मला व्हॉट्सअपला कळवा, जेणेकरून तुम्हाला त्या लिंक मी या ठिकाणी टाकेलच. तर अशा पद्धतीने आपण हे पुढे प्रोसीड करत आहोत. उद्या पुन्हा नवीन एक प्रश्न घेऊन त्या संदर्भात जे आहे ती चर्चा करू. तुमच्या काही सूचना असतील तर तुम्ही त्या वैयक्तिकरित्या कळवू शकता. किंवा त्या संदर्भात आणखी तुमच्या काही अडचणी असेल तर त्या अडचणी पण तुम्ही सांगू शकता. तर आजचं लेक्चर आपण या ठिकाणी थांबवतोय. उद्या पुन्हा 7 ते 8 या वेळेमध्ये भेटूया आणि एक नवीन प्रश्न घेऊन पुन्हा त्याच्यावरती चर्चा करूया. ठीक आहे, आता थांबवतोय मी लेक्चर.